नमस्कार मंडळी. आज रेसिपी नाही आहे बरं का. आज मी तुम्हाला दाखवते आमच्या घरी गणपती बाप्पासाठी आम्ही बॅकड्रॉप कसा तयार केला. तर घरी एक टी व्हीचा जुना खोका होता, त्याचा पुठ्ठा घेतला आणि जेवढा बॅकड्रॉप लागणार आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तो कापून घेतला. मग छोट्या छोट्या खिडक्या किंवा आपण झरोके म्हणतो तसे वरच्या भागामध्ये 10 बसवून घेतले आणि जिथे गणपती बाप्पा बसणार आहे त्याच्या पाठीशी मिरर येईल अशा प्रकारे एक मोठा झरोका बनवला आणि असे पूर्ण पुठ्ठ्यावर हे कापून घेतले आणि वरच्या छोट्या छोट्या खिडक्यांमध्ये दिव्याचं तोरण लावायचं, त्यामुळे त्या हिशोबाने त्या खिडक्या बनवल्या. नंतर पुढच्या भागाला रंगीत पेपर येईल अशा प्रकारे त्या पुठ्ठ्यांवर बसवून घेतला. मग त्याला एक गोल्डन टेप जी मिळते रेडीमेड, ती चिकटपट्टी पण लावून घेतली आणि अशा प्रकारे 10 छोटे छोटे स्क्वेअर तयार करून घेतले, रेक्टँगल्स तयार करून घेतले आणि पूर्ण पुठ्ठ्याला पुढच्या साईडने हँडमेड पेपर लावून घेतला. असा जो तुमच्या आवडीचा आहे तो लावू शकतो. मग मागच्या साईडने जिथे हँडमेड पेपर आपल्याला होल पाहिजे तिथे कापून घेतला. नंतर मग सफेद रंगाने ॲक्रिलिक पेंटने सगळ्या ज्या खिडक्या आहेत त्यांना बॉर्डर करून घेतल्या आणि तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही डिझाईन बनवू शकता. आणि छोट्या खिडक्यांना पण अशी डिझाईन बनवली व्हाईट ॲक्रिलिक कलरने. आणि असं सगळं रेडी झाल्यावर ते फ्रेमच्या पुढच्या बाजूने चिटकवून घेतलं आणि मग मागच्या साईडने जिथे जिथे 10 होल होते तिथे छोटे बल्ब लावून घेतले तोरणाचे. आणि जो मोठा झरोका होता की जिथे मिरर लावायचा होता तो मागच्या साईडने मिरर लावून घेतला आणि अशा प्रकारे हा बॅकड्रॉप भिंतीला लावून घेतला. आणि तोरण ऑन केल्यानंतर ते इलेक्ट्रिक बल्ब त्या खिडक्यांमध्ये इतके छान दिसायला लागले की काय सांगू. आणि गणपती बाप्पा बसवल्यावर तर ते अतिशय सुंदर दिसेल. आणि 2 साईडने थोड्या फुलांच्या माळा सोडल्या, आर्टिफिशियलच आहेत, ती वॉशेबल फुलं आहेत, ते तोरण लावलं. तर गणपती बाप्पा बसल्यावर तर मी फोटो टाकेनच, पण कसं वाटलं तुम्हाला हे इको फ्रेंडली डेकोरेशन तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थँक्यू. बाय.